डोंट वेट टू ड्रिंक वॉटर अंटिल यू आर थर्स्टी. म्हणजे तहान लागेपर्यंत थांबू नका पाणी प्यायला, तोपर्यंत यू आर ऑलरेडी टू लेट. दॅट इज नोन अँड ट्रस्टेड अँड टेस्टेड. खूप वर्षांपासून लोक वापरतायत. बेसिकली आपले जे बॉडीमधले जे सेल्स असतात त्याच्यामध्ये सॉल्ट का इम्पॉर्टंट आहे ते रेकमेंडेड नाहीये, ते ऑप्टिमल नाहीये. यू आर नॉट गेटिंग हायड्रेटेड इनफ. बट आपण जे बोलतोय ते आयडियल सिनारिओ बद्दल बोलतोय की आपण प्रिपेअर कसं केलं पाहिजे. पण तरी पण तुम्ही अशा सिच्युएशन मध्ये कधी ना कधी पडालच की तुमचं पाणी संपलंय आणि डिस्टन्स खूप जास्ती आता राहिलाय. इट वॉज अ व्हेरी गुड टू नो इन्फॉर्मेशन. खूपच इनडेप्थ तू बोललास मगाशी तुझ्या स्ट्रेंथ ट्रेनिंग आणि फिटनेसबद्दल. सो ह्याच्याबरोबरच अजून एक खूप महत्त्वाचा टॉपिक जो आहे ट्रेकवरती, विच इज डिहायड्रेशन. राईट. तर त्याच्याबद्दल मला जाणून घ्यायला आवडेल की तुझे काय प्रिपॅरेशन्स असतात त्याच्यासाठी आणि त्याच्या रिस्क काय इन्व्हॉल्ड असतात अँड हाऊ यू कॅन मिटिगेट दोज रिस्क. सी, ट्रेकिंग असो किंवा रनिंग असो किंवा सायकलिंग असो, जेव्हा तुम्ही स्वतःला बाहेर एलिमेंट्ससाठी एक्सपोज करता आणि लॉंग ड्युरेशन कुठची ऍक्टिव्हिटी करता, यू आर ॲट रिस्क ऑफ डिहायड्रेशन. सो एक गोल्डन रूल फॉर डिहायड्रेशन इज डोंट वेट टू ड्रिंक वॉटर अंटिल यू आर थर्स्टी. म्हणजे तहान लागेपर्यंत थांबू नका पाणी प्यायला, तोपर्यंत यू आर ऑलरेडी टू लेट. ब्रेड. तर मग तुम्ही पाणी कंटिन्युअसली थोडं थोडं पीत राहायला पाहिजे. आणि ते जर का तुम्ही इफ यू आर स्वेटिंग अलॉट, आणि आपल्या इथे तर उन्हाळ्यामध्ये किंवा इन जनरल विंटर ट्रेक्समध्ये पण जेवढा घाम येतो की तुम्ही खूप सगळे सॉल्ट्स लूज करताय, तर मग त्याच्यात फक्त प्लेन पाणी पिऊन तुमचं सॉल्ट्स रिप्लेनिश होणार नाहीयेत. तुम्हाला त्याच्यामध्ये थोडं ORS ऍड करायचंय आणि ते पाणी कंटिन्युअसली सिप करत प्यायचंय. आणि त्याच्यासाठी बेस्ट स्ट्रॅटेजी वुड बी की तुम्ही पाण्याची बाटली जर बॅगेत ठेवली तर ती तुम्ही थांबणार, बॅग काढणार, मग त्यातनं पाणी काढून पिणार. तर मग होत नाही, आपण एवढं विचार करत नाही आणि आपण चालत राहतो आणि मग ते राहून जातं. त्याच्यापेक्षा जर का तुम्ही हायड्रेशन पॅक घेतलात आणि तो पाईप जर का तुमच्या इझिली ऍक्सेसेबल आहे, तर चालताना दर थोड्या काही मिनिटांनी तुम्ही एक एक सिप घेतलीत तर ते तुम्हाला कॉन्स्टंटली हायड्रेटेड पण ठेवेल. आणि प्लस सेकंड बेनिफिट ऑफ हॅव्हिंग अ हायड्रेशन बॅग की तुमचं पाणी जास्ती वेळ तुम्हाला चालेल. कारण का तुम्ही जेव्हा तुम्ही तहान लागली पाणी पिता तेव्हा तुम्ही जास्ती पाणी पिता, असं घटाघटा जास्ती पाणी पिणं होतं. पण जर का मी थोड्या थोड्या वेळाने सिप घेत राहिलो तर पाणी पण जास्ती मला राशन करणं इझी पडतं आणि मी हायड्रेटेड पण राहतो, सॉल्ट्स पण माझे रिप्लेनिश होतात. आणि लाईक सॉल्ट्स पुन्हा रिकवर करण्यासाठी व्हॉट आर द ऑल्टरनेटिव्स? अल्टरनेटिव्ह म्हणजे हल्ली आता तो खूप सगळे ब्रँड्स झालेत, पण गोल्ड स्टँडर्ड आपला चांगला म्हणजे जो WHO फॉर्म्युलेटेड जे इलेक्ट्रॉल असतं, जे ग्रीन कलरचं पॅकेटमध्ये येतं, दॅट इज बेस्ट. दॅट इज नोन अँड ट्रस्टेड अँड टेस्टेड. खूप वर्षांपासून लोक वापरतायत. इनफॅक्ट हल्ली ORSच्या नावावरती खूप सगळे असे ब्रँड झाले जे शुगर त्याच्यामध्ये ऍड करतात किंवा त्यांचं नाव ORS असतं पण त्याच्यामध्ये WHO फॉर्म्युलेटेड ORS सॉल्टचा रेशो नसतोच. तर मग अशा ब्रँड्सकडे जाण्यापेक्षा आय वुड से की तुम्ही इलेक्ट्रॉल घ्या आणि इट्स गुड इनफ. त्याच्यामध्ये रेकमेंडेड त्याच्यावरती डिरेक्शन्स पण लिहिले असतात की किती लिटर पाण्यामध्ये किती ग्रॅम मिक्स करायचंय आणि ते तुम्हाला फॉलो करणं ऍक्च्युली गरजेचं आहे. म्हणजे लोकांना वाटतं की त्यांनी दिलेला जो रेशो आहे तो मॅटर नाही करत, पण ऍक्च्युली तो रेशो फक्त टेस्टसाठी नाहीये. जेव्हा तुम्ही त्यांनी दिलेल्या रेकमेंडेशननी मिक्स नाही करत, तुम्ही जर का कमी पाण्यामध्ये जास्ती मिक्स केलं किंवा जास्ती पाण्यामध्ये कमी मिक्स केलं आणि ते तुम्ही कन्झ्युम केलं तर तुमचा बॉडीमधला सॉल्टचा रेशो चुकीच्या डिरेक्शननी शिफ्ट होऊ शकतो आणि ते तुमच्यासाठी ऑप्टिमल नाहीये. आपण जर का नेक्स्ट कुठचा एपिसोड केला तर त्याच्यामध्ये मी जास्ती रिसर्च शेअर करीन त्याच्यासाठी. पण ह्याच्यावरती रिसर्च झालाय आणि खूप एक्सपर्ट्स ह्याच्यावरती ओपिनियन्स पण आहेत. बेसिकली आपले जे बॉडीमधले जे सेल्स असतात त्याच्यामध्ये सॉल्ट का इम्पॉर्टंट आहे, कारण सॉल्ट तुमचं त्याला ऑस्मोसिस म्हणतात, म्हणजे एक्सचेंज ऑफ वॉटर इनसाइड द सेल अँड आउटसाइड द सेल. याच्यासाठी बेसिकली सॉल्टचं कॉन्सन्ट्रेशन बाहेर वेगळं असतं आणि आतमध्ये वेगळं असतं आणि त्याच्यानी फ्लो ऑफ न्यूट्रिएंट्स कंट्रोल होतो. कारण का
सॉल्ट कंट्रोल करतं की वेदर न्यूट्रिएंट्स आर गोइंग टू फ्लो आउट ऑफ द सेल ऑर इनसाइड द सेल. आणि त्याच्यासाठी पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि सोडियम ह्या तिघांचं रेशो जर का बरोबर नसेल तर त्याच्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. आपण ह्याच्यावरती अजून डिटेलमध्ये बोलू शकतो जेव्हा मी पण स्वतः जरा अजून ह्याच्यावरती इन डिटेल वाचेन. पण डेफिनेटली. पण हा एक अँगल आहे ज्याच्यावरती लोकांनी विचार केला पाहिजे. आणि येस, म्हणून फॉलो द रेकमेंडेशन. त्यांनी दिलेल्या रेकमेंडेशननीच कॉन्सन्ट्रेशन क्रिएट करा सॉल्ट्सचं आणि ते कन्झ्युम करा. तू लाईक जस्ट फॉर रेफरन्स पर्पज लाईक तुला त्याचा काही अंदाज आहे का जो तू देऊ शकतोस का की त्याचा काय रेशो असला पाहिजे? रेशो बेसिकली पॅकेज वरती जे दिलेलं म्हणजे लाईक काय दिलेलं आहे त्याचा काही अंदाज आहे? सो युजली आपलं जे इलेक्ट्रॉनचं एक पाकिट असतं ते 1 लिटरसाठी असतो. सो 1 लिटरमध्ये एक पाकिट. सो लोकांची टेंडन्सी असते की तो 1 लिटरचा आहे ना, तरी पण मी ते 2 लिटरमध्ये मिक्स करेन. पण ते रेकमेंडेड नाहीये, ते ऑप्टिमल नाहीये. यू आर नॉट गेटिंग हायड्रेटेड इनफ. म्हणजे सॉल्ट्स तुम्हाला त्यांनी डिझाईन केलेल्या वे मध्ये इंट्रोड्यूस होत नाहीये तुमच्या बॉडीमध्ये. तर मग इट्स ऑलवेज बेस्ट की त्यांनी दिलेल्या रेकमेंडेड रेशो मध्येच तुम्ही पाण्याबरोबर मिक्स करा सॉल्टना. पण आपण असंही करतो की आपण एकाच बाटलीमध्ये घेतो, मिक्स करतो इलेक्ट्रॉल आणि नंतर मग सगळे शेअर करून 2-2 गोड घेतो. नाही, दॅट इज फाईन. दॅट इज फाईन. आपण कॉन्सन्ट्रेशन त्या रेशो मध्ये क्रिएट केले जे त्या मॅन्युफॅक्चररनी डिझाइन केलं होतं. नंतर मी ते पूर्ण 1 लिटर पिन किंवा 2 गोट पिन. मला हायड्रेशन म्हणजे सॉल्टचं रिहायड्रेशन माझं त्याच रेशोमध्ये होतं जे मी सोल्युशन क्रिएट केलं पाण्यामध्ये, राईट, त्या सॉल्ट्सचं. ते करेक्ट आहे. आता मी हे पूर्ण कन्झ्युम केलं की 2 घोट घेतले, दॅट डज नॉट मॅटर. पण तुम्ही कॉन्सन्ट्रेशन रेकमेंडेड वे मध्ये क्रिएट करा इज व्हॉट. म्हणजे ते राईट रेशो मध्ये जर माझ्या बॉडीमध्ये जाते दॅट विल गिव्ह मी द ऑप्टिमल परफॉर्मन्स. आणि मी काही लिंक शेअर करतो तुझ्याबरोबर. तू व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये ते ऍड करू शकतोस जे ह्याच्याबद्दल बोलतात. मी तुझ्याबरोबर शेअर करेन. यू कॅन ऍड इट इन डिस्क्रिप्शन. Yes. व्ह्युअर्सना त्याची डेफिनेटली हेल्प होईल. राईट. ओके. सो वन मोर थिंग अबाउट डिहायड्रेशन. सो ह्याच्यामध्ये जर समजा मी नाही घेतलं ORS किंवा जसं तू म्हणतोस की डू नॉट वेट फॉर टू गेट थर्स्टी, तोपर्यंत वाट नाही बघायची, सुरुवातीपासून थोडं थोडं पाणी पित राहायला पाहिजे. सो तुझ्याकडे एक बॅकपॅक आहे, तू पाणी कॅरी करणार, पण देर इज अ लिमिटेशन. तू 10 लिटर नाही कॅरी करू शकत. तुझ्याकडे एक लिमिट आहे. तुला एक मॅक्झिमम आपण जसं रिकमेंड करतो की अराउंड 2 to 3 liters ऑफ वॉटर ॲट ऑप्टिमल वी कॅन कॅरी. ठीक आहे. बट कधी कधी असं होतं की वी स्टील रन शॉर्ट ऑफ वॉटर. मग अशा वेळेला आपण काय करू शकतो आणि त्याचे धोके काय आहेत? लाईक व्हॉट आर द रिस्क दॅट यू कॅन थिंक अबाउट की जर वी आर रनिंग आउट ऑफ वॉटर अँड वी स्टील हॅव अ लॉट ऑफ डिस्टन्स टू कव्हर. असं माझ्याबद्दल पण झालेलं आहे की जिथे मी चुकीचे निर्णय घेतलेत अँड बिकॉज ऑफ विच आय वॉज डिहायड्रेटेड अँड स्टील आय हॅड टू कंटिन्यू बिकॉज जंगलात आहे, मी नाही रात्र तिकडे काढू शकत, मला बाहेर पडायचं ते तिकडनं. मग अशा वेळेला तुला काय म्हणलं, व्हॉट इज युअर ओपिनियन ऑन दॅट? माझं ओपिनियन तर ह्युमन बॉडी बऱ्यापैकी रिझिलियंट आहे. इट कॅन इंड्युअर अ लॉट. सो चान्सेस आहेत की तुम्ही त्या स्टिकी सिच्युएशन मधून बाहेर पडाल. बट आपण जे बोलतोय ते आयडियल सिनारिओ बद्दल बोलतोय की आपण प्रिपेअर कसं केलं पाहिजे. पण तरी पण तुम्ही अशा सिच्युएशन मध्ये कधी ना कधी पडालच की तुमचं पाणी संपलंय आणि डिस्टन्स खूप जास्ती आता राहिलाय. तर मग त्याच्यामध्ये तुम्ही ट्राय करा की तुमच्या मेन ट्रेल पासून जर का थोडं डिव्हिएट करून जर का तुम्हाला कुठे वॉटर सोर्स मिळतोय का, जर का कुठचा लोकल दूर जवळपास दिसला तर त्यांना अप्रोच करून विचारलं की तुम्ही पाणी देऊ शकता किंवा इकडे कुठे वॉटर सोर्स आहे का. तो सेकंड सिनारिओ ऑप्शन झाला. थर्ड ऑप्शन एक आहे की तुम्ही हल्ली जे हे असतात ट्रेकमध्येच वॉटर फिल्ट्रेशन डिव्हाइसेस येतात की तुमचं लाईफ स्ट्रॉ झाला किंवा सॉयर झाला, हे ब्रँड्स तुमचे कुठच्या पण पाण्यातनं तुम्हाला फिल्टर पाणी क्रिएट करून देऊ शकतात. तर ते तुम्ही बरोबर ठेवू शकता. सो आता तुम्ही ट्रेलवरती आहात आणि एकदमच खराब कुठचा तरी पाण्याचा सोर्स दिसला, ऑब्व्हियसली आपण ते पाणी पिऊन पोट खराब करून घेणार नाही. पण जर का माझ्याकडे लाईफ स्ट्रॉ आहे किंवा सॉयरची बॉटल आहे तर मग त्याच्यातनं मी मे बी पाणी एक्स्ट्रॅक्ट करू शकतो जे मी पिऊ शकतोय. दॅट कॅन बी माय बॅकअप. माझं स्टोअर्ड पाणी संपलं तर मग सर्व्हायव्हलसाठी मी तो एक ऑप्शन माझ्यासाठी ठेवू शकतो. सो तो एक ऑप्शन झाला. किंवा मग लोकलशी बोलून तुम्ही वॉटर सोर्सेस शोधलेत. अदरवाईज थोडासाच डिस्टन्स राहिलाय तर जस्ट
जरा त्या मोमेंटसाठी तुम्ही पुश थ्रू केलं करायचं. आणि संपवलं, पण नंतर त्यातनं एक लेसन घेतलं की तुम्ही नेक्स्ट टाइम अशा सिच्युएशन मध्ये न पडण्यासाठी काय केलं पाहिजे. हो, ते इम्पॉर्टंट आहे. ट्रेलला अंडर एस्टिमेट करू नका, किंवा गाईडलाईन आहे की चल ठीक आहे मी 2 ते 3 लिटर पाणी कॅरी करतो, पण जर का आपण आधी बोलतो जसं की मी स्टडी केलंय ट्रेल कसं आहे, वॉटर सोर्सेस काय आहेत, तर मग मी आधीच मे बी जरा जास्ती पाणी कॅरी केलं, असं काहीतरी करून मिटिगेट करू शकतो आपण. ओके, थँक्यू सो मच. खूपच इंडेप्थ आणि डिटेल्ड नॉलेज होता डिहायड्रेशन वरती. सो आपण ह्याच्यानंतर ह्याच्याबद्दल बोलूच की कमर्शियल ट्रेकिंग जे आहे आणि आजकाल जे गोल ओरिएंटेड ट्रेकिंग झालंय, सो तर त्याच्याबद्दल आपण डेफिनेटली नेक्स्ट एपिसोडमध्ये बोलूया. सो टिल देन अगेन वी विल सी यू अगेन.